शहापूर नगर पंचायत नगराध्यक्ष सौ रजनी संतोष शिंदे यांच्या तर्फे गेले 35 दिवसांपासून गरजू बांधवांसाठी अन्न छत्राचे आयोजन करण्यात आले होते। कोरोना संसर्गाच्या पार्श्वभूमीवर लॉकडाऊन असल्याने अनेक बांधवांना रोजगार नसल्याने दररोज नियमितपणे एक वेळच्या जेवणाची व्यवस्था होण्यासाठी नगराध्यक्ष यांनी पुढाकार घेतला आणि अन्न छत्र सुरू केले। समाजातील विविध अन्नदात्यांनी आपल्या परीने बहुमोल मदत या अन्न छत्रासाठी केली। 31 मे या अन्न छत्राचा अखेरचा दिवस। या बिकट परिस्थितीत या गरजू बांधवांना मदत केल्याचे आणि आपण समाजाचे काहीतरी देणे लागतो या भावनेतून राबवलेल्या या उपक्रमाचे आगळे समाधान आहे। सदर अन्न छत्रासाठी गेले 35 दिवस अनेक अन्नदात्यांनी सरळ हाताने मदत केली, तसेच सहकाऱ्यांनी अविरत नियमितपणे या कामासाठी राबत होते। जेवण बनवणारे आचारी न थकता आपले काम जोमाने करीत होते। या सर्व मान्यवरांचे आणि सहकाऱ्यांचे मानावे तेवढे आभार कमीच, त्यामुळे त्यांच्या या बहुमोल सहकाऱ्यामुळेच हे सर्व शक्य झाले। त्यांचे एक मनापासून खूप खूप धन्यवाद देखील मानले गेले। 31 मे या अन्नछत्राचा समारोपाचा अंतिम दिवस। या दिवशी श्री स्वामी समर्थ मित्रमंडळ शहापूर यांच्या वतीने जेवणासह गोड शिरा देऊन या अन्नछत्राचा गोड समारोप झाला। या प्रसंगी शिवसेना नेते उपजिल्हाप्रमुख शंकर खाडे, शिवसेना तालुका नेते काशीनाथ तिवरे, विधानसभा तालुका संघटक अरुण कासार, उपतालुका प्रमुख गजानन गोरे, तालुका सचिव प्रकाश वेखंडे, नगराध्यक्षा सौ रजनी शिंदे, माजी सरपंच गौतम गोडे या मान्यवरांच्या शुभहस्ते सर्व जेवण बनवणारे आचारी आणि गेले महिनाभर जेवण वाटपासाठी बहुमोल सहकार्य करणारे सहकारी यांचा गुलाब पुष्प देऊन सन्मान देखील करण्यात आला। ब्यूरो रिपोर्ट, महाराष्ट्र माझा, शहापूर।